आज आपण पैठण तालुक्यामधील मारोळा या गावामध्ये या रोडवरती जो मारोळा फाटा आहे आणि तिथून हा 3 किलोमीटरचा रन ते मारोळा गावामध्ये जाण्यासाठी हे लागत असतं। हे आहे पैठण तालुक्यातील जे आता आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहे संदीपान पाटील भुमरे साहेब यांचा मतदारसंघ आहे आणि या पैठण तालुक्याने त्यांना गेल्या 25 वर्षापासून त्यांना आमदार पदावरती निवडून दिलेला आहे। आणि आताच तुम्ही बघत असताना की आम्ही जो आता रोडवर पूर्ण फिरलो या ठिकाणून 3 किलोमीटर जो जाण्या येण्यासाठी शाळेतले मुलं असेल पेशंट असेल यांची जी कसरत होती ती आपण बघू शकता। आणि याच्यानंतर याच्या अगोदर ज्या परिस्थिती झाल्या या गावामध्ये मारोळा गावामध्ये 4 डिलेव्हऱ्या ह्या रोडमुळे या रस्त्यावरती आल्या। ज्या माझ्या माता भगिनी आहे माता भगिनीला ज्यावेळेस काही अडचण येते दवाखान्यात येण्यासाठी ते एक नितीन जाधव म्हणून मुलगा आहे त्या मुलाची ओमिनी आहे आणि त्या ओमिनीमध्ये ज्या बिडकीनपर्यंत आणण्यासाठी जो आपण दवाखान्यामध्ये यावं लागतो जे ह्या रोडवरती येण्यासाठी बिडकीनला जवळपास अर्धा ते पाऊण तास ह्या रोडवरून 3 किलोमीटर रोडवरती या ठिकाणी लागतो। आणि प्रत्येक 5 वर्ष झाले की भुमरे साहेब या ठिकाणी येतात आणि 5 वर्षामध्ये ह्या रोडवरती नारळ फोडतात पण आता एकदा पण हा रोड असा झालेला नाहीये। या रोडची कसरत आपण बघत आहे रोजचे गावकरी शाळेतली मुलं या ठिकाणी करत आहे। आता तुम्हाला एक सांगतो या गावामध्ये मुली द्यायच्या म्हटलं तर या ठिकाणी मुलं आता मला भेटले ते मुलं बिना लग्नाचे आहे। या ठिकाणी त्यांना पाहण्यासाठी पाहुणे आले तर पाहुणे म्हणते या गावात मुलगी नको आम्ही येणार कधी मुलीला भेटायला आणि जाणार कधी। त्याच्यानंतर एक सांगू शकतो कारण की आता गावामध्ये आलो काही मला लोकांशी संपर्क साधल्यानंतर त्या लोकांनी सांगितलं ते पाहुणे सांगितलं की आता जो अधिक मास आहे धोंड्याचा महिना लागतोय त्या ठिकाणी ज्या मुली या गावातून दुसऱ्या गावात दिलेल्या आहे त्या ठिकाणी धोंड्याच्या महिन्यामध्ये येण्यासाठी जो त्या ठिकाणी औपचारिक पाहुण्याचा आपण मान सन्मान त्या धोंड्यामध्ये करत असतो जावायचा पण ते जावई आणि ते मुलीचे सासरचे मंडळी या गावामध्ये येण्यासाठी तयार नाहीये। या लोकांनी किती दिवस कसरत करायची। आता आम्ही शाळेच्या मुलाची सुद्धा व्हिडिओ शूट घेतलेली आहे। शाळांची मुलं रोज येतात पण या ठिकाणी मुलाला येण्यासाठी जी कसरत ती आपण बघत आहे। भुमरे साहेब अशी किती दिवस करणार आहे त्या लोकांना असं वारेवरती सोडून त्या लोकांनी काय चुकी केली भुमरे साहेब तुम्हाला 25 वर्षापासून आमदार केलं तुम्हाला या जिल्ह्याचा पालकमंत्री केलं तर भुमरे साहेब या लोकांचं काय चुकलं याचं उत्तर तुम्ही द्यावं। आणि या लोकांचा रोड हे कधी होणार आहे हे लोक तुम्हाला मतदान करून परेशान झाले तुम्हाला मतदान करून आज असे या लोकांकडनं अशी प्रतिक्रिया आज येते की भुमरे साहेब आमच्याकडे बघत नाहीये आले तर फक्त 5 वर्षाला येतात मतदान मागायला आणि नारळ फोडतात आणि नारळ फोडून चालले जातात। मुलं सुद्धा म्हणताय आमच्या लग्नाचं काय आम्हाला बायका कधी भेटणार या ठिकाणच्या मुली पाहुणे कधी येणार गावामध्ये या गावामध्ये कुणीही यायला तयार नाही। या लोकांनी आता शासनाकडे दात हे लोक मागतात आहे या शासनाने याच्याकडे या मारोळ्या गावाकडे लक्ष देऊन या 3 किलोमीटर रोडची की आपण लवकरात लवकर शासनाला मी अशी विनंती करतो की आपण लवकरात लवकर या ठिकाणी व्हिजिट करून या कारण की भुमरे साहेब या रोडकडे बघत नाही पण आपण आपण शासनाकडनं येऊन या ठिकाणी आपण रोडची या ठिकाणी चांगला रोड या लोकांना करून द्याव्या। कारण की याच्यानंतर काही लोक यांचा जे जीवितहानी होऊ नये किंवा कोणाला माता भगिनीला डिलिव्हरीसाठी असेल त्या डिलिव्हरी अशा रोडवर होऊ नये त्यासाठी त्यांना दवाखान्यात जाण्यासाठी 5 मिनिटाचा रन आहे पण त्याला अर्धा ते पाऊण तास लागतोय। तरी माझी शासनाला विनंती राहील ते आपण येऊन या रस्त्याकडे लवकर लक्ष देऊन आपण हा रस्ता लवकरात लवकर करावा ही विनंती करतो। थांबतो। जय हिंद जय महाराष्ट्र। नसता आम्ही या रस्त्यावर सगळं गावकऱ्याला घेऊन आम्ही आमरण उपोषण या ठिकाणी नक्कीच करू।